नमस्कार, घरची चव यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आज आपण अशाच पद्धतीने खमंग आणि चटपटीत असा आलू पराठा बनवणार आहोत। चला तर मग करूया सुरुवात। त्यासाठी आपण पहिल्यांदा पीठ मळून घेणार आहोत। मी गव्हाचं पीठ या साईजचे 1.5 वाटी घेणार आहे। परफेक्ट 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्यात 2 चमचे बेसन पीठ टाकूया। तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे। त्यात थोडंसं चवीनुसार मीठ। आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। 1 चमचा तेल टाकूया आणि थोडंसं मिक्स करून घेऊ। मिक्स करून आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत। पाणी एकदम नका ओतू, आपण जसं चपातीला पीठ मळतो तशाच पद्धतीने पीठ मळायचं आहे। अगदी थोडं थोड्या प्रमाणात पाणी टाकून व्यवस्थित मळून घेऊया। अशा पद्धतीने आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। तुम्ही बघू शकता, खूप घट्टसरही नाही आणि खूप पातळही नाही। आता आपण हे पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत। अशा पद्धतीने आपण त्याला आता वरतून थोडंसं तेल चोळू की जेणेकरून ते हवेने सुकून पीठ आपलं कडक होणार नाही। त्यासाठी थोडंसं तेल चोळून झाकून ठेवून देऊ आणि आता आपण पुढची प्रोसेस करायला सुरुवात करू। मी इथे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत। आपण सारण किंवा चटणी पण म्हणू शकतो। चटणी बनवण्यासाठी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत ह्या साईजमध्ये। आता आपण किसणीच्या सहाय्याने थोडेसे किसून घेऊया सर्व व्यवस्थित पद्धतीने। अशा पद्धतीने सर्व बटाटे किसून घेऊ। बटाटे किसून झालेले आहे। आता आपण त्यात थोडासा कांदा ॲड करू। कांदा एकदम बारीक कापून घ्या, जरा मोठा ठेवू नका। आता थोडीशी शिमला मिरची टाकूया, एकदम बारीक चिरलेली। 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, आलं लसूण पेस्ट मी अगोदरच बारीक करून ठेवलेली होती ती टाकूया। चटणी म्हटलं किंवा सारण म्हटलं तर ते एकदमच चटपटीतच छान वाटतं। थोडीशी हळद, तुम्ही यात गरम मसाला टाकू शकता किंवा एखादा कुठलाही तुमच्या आवडीचा मसाला पण टाकू शकता। मी गरम मसाला टाकलाय अर्धा चमचा। लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, कोणाला तिखट लागतं कोणाला फिक्कं लागतं त्या पद्धतीने टाका। चवीनुसार मीठ आणि आता आपण खूप सारी कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित हाताने हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत। पराठ्यासाठी कुठलीही चटणी बनवताना त्याच्यामध्ये जे काही कापून साहित्य जे आपण वापरतो, समजा कांदा किंवा शिमला मिरची, ही अगदीच बारीक चिरूनच वापरायची, कारण आपण तो पराठा लाटताना वगैरे फुटल्या नाही जाणार। त्यासाठी एकदम बारीक चिरूनच वापरायची। शिमला मिर्च तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर काही प्रॉब्लेम नाही। मला आवडती म्हणून मी टाकली। तुम्ही हिरवी मिरची पण याच्यामध्ये बारीक कापून टाकू शकता। कोणाला लाल मिरचीचं वगैरे आवडत नसेल तर हिरवी मिरचीचा पण तुम्ही वापर करू शकता। अशा पद्धतीने आपले सर्व हे सारण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता आपण हे सारणाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत। अशा पद्धतीने जेवढे होतील तेवढे गोळे तयार करून घेऊ आणि नंतर मग पुढची प्रोसेस बघूया। अशा पद्धतीने जे गोळे तयार करून घेतलेले आहेत। आता आपण पीठ बघूया। पीठ एकदम मस्तपैकी भिजलेलं आहे आपलं। आता थोडंसं आपण त्याला तेलाचा हात लावून व्यवस्थित मळून घेणार आहोत।
थोडंसं तेल टाकून अशा पद्धतीने, कारण पीठ हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं पीठ जर व्यवस्थित भिजलेलं किंवा चांगलं मळलेलं असलं तर आपला पराठा पण खूप छान होतो, फुलतो पण अशा पद्धतीने. आणि आता पिठाचे पण आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता मी एक गोळा घेतला आहे, तो आपण थोडासा गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं पीठ लावून घेऊया आणि अशा पद्धतीने चाळं बनवूया. चाळं बनवताना ही कडेची बाजू थोडी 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 दाबत चालायची आहे, मधली बाजू थोडीशी जाडसर ठेवायची आहे. सर्व कडा व्यवस्थित पद्धतीने अशा पद्धतीने बारीक करत चालायचं आहे आणि मस्तपैकी असा गोल राऊंड झाला पाहिजे खोलगट आकाराचा. हे तुम्ही बघू शकता. मध्ये मी जाड ठेवलेलं आहे आणि कडा एकदम बारीक साईजमध्ये दाबून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्या चटणीचा एक गोळा टाकून घेऊया अशा पद्धतीने आणि व्यवस्थित अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आपलं जे सारण आहे त्याला मधोमध थोडासा दाब देऊन ही वरची बाजू अशा पद्धतीने हे करायची आहे आणि वरतून आपल्याला हे पूर्ण पॅक करून घेणार आहोत. चाळं हे खूप मेन असतं. चाळं जर व्यवस्थित बनल्या नाही गेलं तर आपला पराठा फुटण्याची पण शक्यता असते. आता एवढंसं पीठ माझं वरती शिल्लक राहिलेलं आहे, तर मी ते थोडंसं असं बारीक पातळ करून अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहे आणि मग दोन्ही हातांनी अशा पद्धतीने थोडंसं आपण द्या. खूप जास्त पण नको आणि खूप कमी पण नको. साधारणतः एक बाजू भाजण्यासाठी आपल्याला 1 मिनिट लागू शकतो. हा पराठा खायला सकाळच्या नाश्त्यासाठी खूपच छान असतो. आलू पराठा म्हटलं की तोंडाला पाणीच येतं, नाही का? साधारणतः 1 मिनिट झालेला आहे. आपण आपला पराठा पलटी मारूया. मस्त व्यवस्थित सोनेरी कलर यायला लागलेला आहे. आता वरतून आपण थोडंसं तूप लावणार आहोत. तेलाचा पण आपण वापर करू शकतो तुमच्या आवडीनुसार, पण तुपाची टेस्ट ही खूपच छान लागते पराठ्यासाठी. अशा पद्धतीने आता परत आपण पलटी मारू. दोन्ही पण बाजू अशा पलटी मारत मारत व्यवस्थित मस्तपैकी खरपूस असा पराठा भाजून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता किती छान कलर यायला लागला आहे पराठ्याला, मस्त सोनेरी कलर एकदम। आपल्या दोन्ही पण बाजू मस्तपैकी खरपूस भाजलेले आहे, मस्त एकदम। पराठ्याचा वास पण खूप छान आला आहे, हे तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे। आता अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे मी बनवून घेणार आहे। चला तर मग आपण दुसराही पराठा मस्तपैकी अशाच पद्धतीने भाजून घेऊया। अशा पद्धतीने आपण पहिलीच प्रोसेस वापरणार आहोत। मी एक तुम्हाला गोष्ट सांगायला विसरले, आपण चटणीमध्ये तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस वापरू शकता। मला नाही आवडत, मी नाही वापरला, सॉरी, मी लक्षात नाही माझ्या तुम्हाला सांगायला। चटणी जेव्हा आपण मिक्स करतो, कांदा ते बाकी साहित्य टाकतो, त्यावेळेस तुम्हाला जर आवडत असेल तर आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस तुम्ही टाकू शकता। अशाच पद्धतीने आपण हा पण पराठा व्यवस्थित भाजून घेणार आहोत। चला तर मग आपला दुसराही पराठा मस्तपैकी भाजून तयार झालेला आहे। पराठा जर तुम्हाला पण बनवून पहा, पराठा जर तुम्हाला आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।